सब्स्क्राइब करा इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील। नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे महेश आणि स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये। या व्हिडिओमध्ये मी निघालो आहे पावसाळी सहलीसाठी माथेरानला। मुंबईमध्ये आठवड्याभरापूर्वीच पावसाने दडी मारलेली आहे। माथेरानमध्ये पाऊस पडतो आहे की नाही मला माहिती नाही, पण वातावरण नक्कीच खास असणार आहे। चला तर मग मित्रांनो सुरुवात करूया या व्हिडिओला। आज शुक्रवारचा दिवस आहे, दुपारचे 4 वाजत आहेत आणि मी निघालो आहे दादर स्टेशनकडे। दादर स्टेशनवरती जेव्हा पोहोचलो तेव्हा समोरच अंबरनाथ फास्ट लूप लागली होती, त्यामुळे ती पकडून आता मी पोहोचलो आहे अंबरनाथला। इथे 5:45 कर्जत लोकल लावली आहे, ती पकडून आपण संध्याकाळी 6:05 नेरळला पोहोचू। बाकी सगळे मित्रमंडळी जे आहेत ते डोंबिवलीवरनं येणार आहेत, पण त्यांना यायला उशीर होणार आहे, त्यामुळे ऑफिसला जाऊनसुद्धा पहिले नेरळमध्ये पोहोचणारा मीच असणार आहे। बरेच वर्षांनी एक्सटेन्शन तिकीट काढण्याचा योग आला। मला माहीतही नव्हतं की सेंट्रल रेल्वेमध्ये आता एक्सटेन्शन तिकीट उपलब्ध आहे की नाही, पण तिकीट खिडकीवर अजूनही तुमचा पास बघून तुम्हाला एक्सटेन्शन तिकीट दिलं जातं। रात्रीचे 9 वाजलेत आणि आता आपण निघालो आहोत नेरळ माथेरान टॅक्सी स्टँडकडे। आता आपण दस्तुरी नाका इथे पोहोचलेलो आहोत। माथेरानमध्ये प्रवेश करण्यासाठी दस्तुरी नाका येथे तिकीट काढावे लागते। नेरळ माथेरान रेल्वे लाईनवरील अमन लॉज स्टेशन। आता आपण मुक्काम पोस्ट माथेरानला पोहोचलेलो आहोत। नेरळ स्टेशनवरती 6 पोहोचलो, पण नंतर मित्रमंडळी जमण्यासाठी खूप वेळ लागला, त्यामुळे 2-2.5 नेरळ स्टेशनवरती टाईमपास करावा लागला। त्यानंतर आम्ही माथेरानसाठी निघालो आणि आता रात्रीचे 10:30 वाजलेत। आता आम्ही पोहोचलो आहोत माथेरानमध्ये। उद्या सकाळी माथेरान फिरण्याचा प्लॅन आहे। चला तर मग मित्रांनो भेटूया उद्या सकाळी।
शुभरात्री। गप्पा मारण्यात रात्र कशी निघून गेली कळलंच नाही। झोपायला सकाळचे 4 वाजले आणि ही आहे माथेरानची सकाळ। सगळीकडे एक धुक्याची चादर पसरलेली आहे। एकदम शांत वातावरण आहे। माथेरानमध्येही गेले 3 दिवस पाऊस पडत नाही आहे। पावसाने पूर्णपणे दडी मारलेली आहे। होप सो की थोडा पाऊस पडेल। माथेरानमध्ये इथे पोहोचण्यासाठी मुख्य खर्च झाला तो म्हणजे कारचा। नेरळ स्टेशन ते माथेरानपर्यंत इथे वरती येण्यासाठी 100 रुपये प्रत्येकी चार्जेस आहेत, त्यामुळे कारचे झाले 500 रुपये। त्यानंतर वडापाव चहा यासाठी खर्च झाला 200 रुपये। माथेरानमध्ये इथे एंटर करण्यासाठी मोठ्यांसाठी चार्जेस आहेत 50 रुपये आणि लहानांसाठी चार्जेस आहेत 25 रुपये, त्यामुळे तो खर्च झाला 200 रुपये। शिवरात्री उशिरा पोचला त्यामुळे त्याला एकट्याला 500 रुपये खर्च करून वरती यावं लागलं। आज शनिवारचा दिवस आहे आणि मस्तपैकी चिकन आणि मटन रस्सा बनवण्याचा प्लॅन आहे। आपण जिकडे राहतोय तिकडे गॅस आणि इतर सर्व सुविधा उपलब्ध आहेत। ही आहे जुली। हॅलो, माझं नाव आहे महेश, हा आहे प्रसाद, त्यानंतर विशाल, शिवा आणि अश्विन। आता माथेरान फिरायला सुरुवात केली आहे। मी निघालो इथून जवळच असणाऱ्या अलेक्झांडर पॉईंटकडे। अलेक्झांडर पॉइंट हा माथेरानमधील हिरवागार आणि शांततापूर्ण आभा असलेला सर्वात निसर्गरम्य पॉइंट आहे। हा पॉइंट पलसदरी तलाव, रामबाग पॉइंट, गरबुट पॉइंट आणि चौक पॉइंटच्या विहंगम दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे। अलेक्झांडर पॉइंटवरील धुके असलेले ढग आणि स्फटिक असलेले निळे आकाश, हिरवीगार पर्वतांची पार्श्वभूमी यामुळे हा पॉइंट माथेरानमधील सर्वात लोकप्रिय पर्यटन आकर्षण केंद्र बनतो। या पॉइंटवरून सूर्योदयाचे दृश्य मंत्रमुग्ध करणारे असते।
पुढे आपण निघालो आहोत रामबाग पॉइंटला. हा पॉइंट समुद्रसपाटीपासून 2543 फूट उंच आहे. सन 1850 रोजी सर एच पी मॅलड यांनी परतीचा प्रवास येथील पायवाटेवर करून नंतर रहदारीसाठी 500 रुपये खर्चून येथे रस्ता बनवला. चौकगाव ते रामबाग असा रस्ता त्यांनी यावे बनवला. ह्या पॉइंटवरून सूर्योदयाचे मनमोहक दृश्य आणि इतर पर्वत शिखरे दिसतात. रामबाग पॉइंट हे माथेरानच्या प्रसिद्ध पिकनिक पॉइंट्सपैकी एक आहे. यावरून कर्जत आणि खंडाळा आणि आजूबाजूच्या खोऱ्यांचे विहंगम दृश्य दिसते. हे ठिकाण बाजारापासून काही मिनिटांच्या अंतरावर आहे. माथेरानमधील एक पाहण्यासारखे ठिकाण आहे. दिवसापासून माथेरानमध्ये पाऊस पडलेला नाही आहे, त्यामुळे वातावरण दमट झालेलं आहे. शनिवार आणि रविवारची सुट्टी असूनसुद्धा पर्यटकांची म्हणावी तितकी गर्दी इथे दिसत नाही आहे. आता आपण निघालो आहोत शार्लट लेककडे. शार्लट लेकच्या जवळच 3 ते 4 पॉईंट आहेत, जसं की लॉर्ड पॉईंट आहे, सिलिया पॉईंट आहे, त्यानंतर लुईसा पॉईंट आहे आणि थोडं वरती गेल्यावरती इको पॉईंटसुद्धा आहे. चला तर मग मित्रांनो जाऊया शार्लट लेककडे. माथेरानमधील एकमेव चर्च. प्रसिद्ध रिसॉर्ट उषा एस्कॉट. माथेरान नगर परिषदेचे कार्यालय. सुप्रसिद्ध बाईक रिसॉर्ट. यावे माथेरानमध्ये फिरण्याचा अनुभव थोडासा कंटाळवाणा आहे. पावसाने दडी मारल्यामुळे इथे मरणाचं गरमसुद्धा होत आहे आणि त्याबरोबरच काही किडे इथे खूप चावत आहेत, ज्याला केंब्र म्हणतात, ते किडे इथे भरपूर प्रमाणात चावत आहेत.
चारलोट लेक हे मार्केटपासून जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरील तळे आहे. माथेरानवरील पाण्याचा मुख्य साठा हाच आहे. पावसाळ्यात हा जलाशय पूर्णपणे भरून वाहू लागतो, त्यावेळी तयार होणाऱ्या धबधब्याच्या पाण्याचा जोर उरात धडकी भरवल्याशिवाय राहत नाही. बाकी ऋतूंमध्ये संध्याकाळ जर छानपैकी घालवायची असेल तर शार्लोट लेकला दुसरा पर्याय नाही. माथेरानमधील विविध दृश्यांपैकी एक लॉर्ड पॉइंट. लॉर्ड पॉइंट भव्य नैसर्गिक परिसर पाहण्यासाठी एक विशेष कोन प्रदान करतो. सुंदर दर्या, मनमोहक धबधबे, स्वच्छ हवेतील पक्ष्यांचा किलबिलाट, कलावंती प्रबळगड आणि ईर्ष्यागड पाहण्यासाठी या पॉइंटला जरूर भेट द्यावी. आता आपण निघालो आहोत सिलिया पॉइंटकडे. हा एक धोकादायक पॉइंट आहे. शार्लोट तलावाचा ओव्हरफ्लो येथून खाली येतो. ह्या पॉइंटकडे जाण्यासाठी तुम्हाला पाईपलाईनच्या खालून जावे लागेल. पावसाळा आला की या पॉइंटचे रूपांतर सुंदर धबधब्यात होते. या पॉइंटवरून लुईसा आणि समोरील प्रबळगड आणि कलावंतीन दुर्गाचे चांगले दृश्य दिसते. अनेक लोक येथून खोल दरीत पडल्याने या पॉइंटला सुसाईड पॉइंट असेही म्हटले जाते. त्यामुळे या पॉइंटवर जाताना कृपया सावध राहा. सिलिया पॉइंटवरून पुढे आपण निघालो आहोत इको पॉइंटकडे. इको पॉइंटच्या जवळच किंग जॉर्ज पॉइंटसुद्धा आहे. इथेही आपण जाणार आहोत. इको पॉइंट समुद्रसपाटीपासून 2391 फूट उंचावर आहे. इको या नावातच या पॉइंटच्या नावाचा अर्थ स्पष्ट होतो. या पॉइंटच्या उत्तर दिशेला लँडस्केप आणि लुईजा या डोंगरांच्या त्रिकोणी भिंतींमुळे आपण जे जोरात बोलू त्याचा प्रतिध्वनी ऐकू येतो. या पॉइंटच्या समोरच प्रबळगड दिसतो. विशेषतः पावसाळ्यात प्रबळगड आणि इतर डोंगरकड्यातून कोसळणारे धबधबे लक्ष वेधून घेतात.
पायथ्याशी खोंडा गाव व त्यालगतच वाहणारी धावरी नदी दिसते. मोरबे धरणाच्या जलाशयाचा थोडासा भाग दिसतो आणि बरोबरच इथून सूर्यास्ताचे मनोहर दृश्य दिसते. जवळच छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय आहे. इथेही आपल्याला भेट द्यायची होती पण आता संध्याकाळचे 7 वाजत आले आहेत त्याच्यामुळे ते आधीच बंद झालेलं आहे. सकाळ झाली आणि आता माकडांनी यायला सुरुवात केली आहे. आजचा ब्रेकफास्ट गार्लिक ब्रेड आणि ब्रेड बटर. आणि आता वेळ झाली आहे इथून निघण्याची. हे आहेत बंगल्याचे केअरटेकर भरत मामा. आता आपण पोचलो आहोत माथेरान मार्केटमध्ये. हे मार्केट लेदरच्या वस्तूंसाठी प्रसिद्ध आहे. इंग्रज काळात सन 1919 मध्ये सुरू झालेलं पेस्तुंजी कापडिया मेमोरियल मार्केट. मध्ये ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेड व्यतिरिक्त कोणत्याही वाहनास प्रवेश नाही आहे त्यामुळे साहजिकच इथे MRP पेक्षा 5 ते 6 रुपयांनी वस्तू महाग मिळतात. माथेरानमधील सुप्रसिद्ध नरीमन चिक्की मार्ट. माथेरानबद्दलचे काही व्हिडिओज आपण यापूर्वीही बनवलेले आहेत त्या सगळ्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता। आणि मित्रांनो, याबरोबरच वेळ झाली आहे या व्लॉगमध्ये इथेच थांबण्याची। पुन्हा भेटूया एका नवीन सफरीमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद। तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा। आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।